फोन करते. खूप अप्रतिम अशी खूप सुंदर कथा ती की तितक्याच अवीट भक्तीची गोडी इतकी सुंदरपणे कथन केलेली आहे की कशा प्रकारे तो जांभार नारद मुनींना सांगतोय की एवढूशा बियाणामध्ये एवढा मोठा वटवृक्ष सामावू शकतो, तर भगवंत काय करू शकत नाही तो, मग ते काय सुईच्या टोकातून हत्तीला होऊ शकत नाही. म्हणजे आत्ताच आम्ही श्रीमद भागवताचं कथा म्हणजे त्याचंही वाचन झालं आमच्या एका ग्रुपमध्ये. खूप सुंदर म्हणजे भगवंतांच्या ह्या ज्या शक्ती आहेत आणि ज्या प्रकारे आपण बघितलं की भगवंतांची अंतरंग शक्ती, बाह्य रंग शक्ती आहे, तटस्थ शक्ती आहे ज्याच्यावरती हा जीव आहे. पण याच्यावर भगवंत ओमनीपोटंट, भगवंत सगळं चराचर त्यांच्यामध्ये सामावलेलं आहे आणि सगळ्याची त्यांच्यामध्ये क्षमता आहे हो. म्हणजे ही इंटरनल एनर्जी, एक्सटर्नल की जी बाह्य एनर्जी आहे ती पुन्हा अंतरंग एनर्जीमध्ये, अंतरंग अशा त्या अ, अ, शक्तीमध्ये पुन्हा कन्वर्ट करू शकतात. इतकी सगळी ताकद भगवंतांमध्ये हो, कारण ते आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच तिथे कुठेतरी या जीवाची इच्छा पाहिजे हो. मग ज्या भक्ताला आपण बघितलं की मग भगवंत क्षेमम की अगदी अहेतुकी कृपा भगवंतांची, अहेतुकी संरक्षण भगवंतांचं मिळतंय जिथे तो भाव भगवंतांना मिळतोय आणि जिथे तो भक्त त्या भावाने भगवंतांना शरण जातोय. आणि म्हणूनच कुठलीही बुद्धिमत्ता, अगदी अगदी अगाध बुद्धी असलेले आणि अगदी आपण म्हणतो ना की शास्त्र वेद सगळ्याचं पठण केलेले अगदी बुद्धिमान आणि खूप अभ्यास केलेले असे व्यक्ती असतील तरीही जिथे भक्तीचा भाव नसेल तर नाही हो त्याला काही महत्व. आणि म्हणून ती भक्ती अत्यंत महत्वाची आहे. म्हणून तो भक्तीचा बुद्धियोग, भक्तियोग, कारण त्या बुद्धीच्या मार्गातून की हे ज्ञान घेऊन भगवंतांना शरण जाणं हे फक्त त्या भक्तालाच शक्य आहे. आणि म्हणूनच भगवंत त्या भक्ताचं कायम, भगवंतांसाठी ते भक्त कायमच विशेष आहे. अशा प्रकारे आपण या भक्तीच्या मार्गावरती आहोत. तर मी खूप यावर चर्चा करता आपण पुढे जाऊया की 10.11 जो चतुश्लोकी गीतेतला शेवटचा श्लोक आहे त्यावर आपण त्याने आपण सुरुवात करूया. जे 3 श्लोक आपण बघितले, अहम सर्वस्य प्रभवो, की भगवंत प्रत्यक्ष स्वतः सांगतायत. कारण जिथे अर्जुनाने भगवंतांना जाणलेलं आहे हो, अर्जुनाला कुठलीच मनात शंका नव्हती. म्हणून आपण पुढे जाऊन जर बघू तर 10व्या अध्यायातच कुठेतरी भगवद्गीता संपली असती. कारण मग अर्जुनाच्या मनात कधीच शंका नव्हती. अर्जुनाला कधीच भगवंतांबद्दल कुठल्याही प्रकारचं मनामध्ये, कारण ज्या पांडवांनी इतक्या अवहेलना, इतकी संकट सगळं सहन केलं, परंतु एक मनाशी अशी ठाम दृढ ती कुठेतरी इतकी दृढतेने भगवंत पाठीशी आहेत इतकी अशी इच्छा काय म्हणतात ना आपण, मनामध्ये अशी ती पूर्णपणे अशी ती कल्पना होती आणि ती दृढ अशी इच्छा होती की इच्छा म्हणताना येणारे दृढ असं ते विश्वास होता, रादर सॉरी, ती दृढता होती मनात, तो विश्वास होता. कारण भगवंत आपल्या बरोबर आहेत म्हणून अनेक संकटांना, अगदी मरणोत्तर अशा संकटांना त्यांनी तोंड दिलेलं आहे. परंतु भगवंत आपल्या पाठीशी आहेत आणि म्हणूनच जेव्हा निर्णय घ्यायचा वेळ आली किंवा जेव्हा निवड करण्याची अर्जुनाला कुठेतरी संधी मिळाली, तेव्हा भगवंतांशिवाय कोण दुसरं हो. मग त्यांची सेना मागणारा तो दुर्योधन विनाशकाले विपरीत बुद्धी हो. म्हणून तो कुठेतरी अर्जुनाला नावं ठेवते, पण स्वतःला कुठल्या गर्ततेत टाकतो याची त्याला स्वतःलाच करतो म्हणून. अशा प्रकारे भगवंत ज्यांच्या पाठीशी आहेत म्हणून जी 9 कारणं आपण पहिल्याच अध्यायामध्ये जाणतो की मग जिथे ऋषिकेश आहेत उपस्थित तिथे मग त्या युद्धाच्या ठिकाणी सगळ्यांना मोक्ष मिळालेला आहे फक्त भगवंतांच्या उपस्थितीने. तिथे भगवंत आहेत त्या कुरुक्षेत्रावरती, ते पवित्र झाले हो, पवित्र धाम. आणि म्हणून ते कुरुक्षेत्राचं धर्मक्षेत्र आहे ते, कारण तिथे धर्माचाच विजय होतो. अशा प्रकारे भगवंतांची ही अगाध अशा शक्ती आहेत आणि भगवंतांचं असं हे महात्म्य आहे. आणि एक भक्तच हे फक्त योग्य पद्धतीने जाणू शकतो. आणि म्हणून त्या भक्तासाठी भगवंत हे विशेष असतात आणि भगवंतांसाठीही तो भक्त हा नेहमीच विशेष असतो. मग आपण ज्या संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन, मग हे प्रयोजन आपल्याला या 11व्या श्लोकामध्ये दिसतं. कारण मग या अभ्युदयातून, या ऍक्टिव्हिटीज मधून ज्या प्रकारे आपण बघितलं की मग सततम कीर्तयंतो माम, की सतत माझे विचार आणि मग जे काही परस्परा संबोध, की मग बोधंत, की कशा प्रकारे आपण आधीच्या श्लोकामध्ये
कशा प्रकारे तर बोधयंत परस्परम आणि कथयंतश्च माम नित्यम तुष्यंतीच रमंतीच. कारण इतकं त्याच्यामध्ये रमून जायला होतं की मग आपण आजकालचे जर तथाकथित या कथा हे कथा कादंबऱ्या लेख आणि हे ते सगळं तात्पुरत्यासाठी ठीक आहे हो, पण तो आनंद मिळतो का तुम्हाला, जो आनंद तुम्हाला आध्यात्मिक या वाचनामधून? मग तिथे कुठेतरी ती श्रद्धा हवी आहे मनामध्ये. कृष्णाला जाणायचंय. श्रीमद भागवतम मी आता वाचतोय, अप्रतिम. म्हणजे आपण ते अक्षरशः थांबूच नाही, इतकं सुंदर त्याच्यातनं आपल्याला बोध आणि इतकं ज्ञान मिळतंय. आणि म्हणूनच अशा प्रकारे भगवद्गीता भागवतम याचं महात्म्य हे थोर आहे. तेषामेवानुकम्पार्थम् अहं ज्ञानजं तमः नाशयात्म्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. हरे कृष्ण प्रभूजी. हरे कृष्ण माताजी. त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानकर्म तेजस्वी दीपाने. दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण प्रभूजी. आता दिसतंय का ठळक? हा, दिसतोय. आणि म्हणून इथे मग आता संदर्भ आहे चैतन्य चरितामृतामध्ये. आणि ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा जो मंत्र आणलेला आहे आपल्याला, ज्या मंत्राने मंत्राचं जे दिलेलं आहे हरे कृष्णाचा महामंत्र, मग त्याचं अनुसरण कसं? तर चैतन्य महाप्रभू जेव्हा श्री चैतन्य महाप्रभू बनारसामध्ये राहून हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे या महामंत्राचा प्रसार करीत होते, तेव्हा सहस्रावधी लोक त्यांचं अनुसरण करीत असत. मग त्या काळी जे बनारसचे प्रकाशानंद सरस्वती, मग ते तर्कवादी, कुठेतरी ते भाऊक म्हणून चैतन्य महाप्रभूंचा उपहास करत असत. तात्विक कधी कधी भक्तांची आलोचना करतात, कारण त्यांना वाटतं की बहुतेक भक्त हे अज्ञानरूपी अंधकारात आहेत आणि तत्वज्ञानाच्या बाबतीत बाळे भोळे भाबडे भाऊक आहेत. परंतु काही सत्य नाही, असे अनेकानेक विद्वान पंडित आहेत ज्यांनी भक्तीच्या तत्वज्ञानाचा पुरस्कार केला आहे. परंतु एखाद्या भक्ताने जरी त्यांच्या किंवा आपल्या आध्यात्मिक गुरुच्या ग्रंथाचा लाभ करून घेतला नाही, तरी सुद्धा तो जर प्रामाणिकपणे भक्ती करीत असेल तर श्रीकृष्ण त्याला त्याच्या अंतःकरणातून सहाय्य करतात. म्हणून कृष्ण भावनेमध्ये युक्त असलेला प्रामाणिक भक्त अज्ञानी राहू शकत नाही. याकरिता आवश्यक ती पात्रता म्हणजे त्याने पूर्णपणे कृष्ण भावना भावित होऊन भक्ती केली पाहिजे. बघा किती महत्वाचं आहे की जिथे प्रत्यक्ष भगवंत सहाय्य करतात, मग त्याच्यासाठी ना काही अभ्यास केलेला का असू दे, ना काही वेदांचा शास्त्रांचा अभ्यास केलेला असू दे, पण ती भक्तीची भावना, जेवढंच क्वालिफिकेशन पुरेसं आहे हो त्याच्यासाठी. कारण तो भाव भगवंतांना जे अर्पण करता आहेत, मग भगवंतांनी त्या भक्तीचा उल्लेख केलेला आहे पुढे, आणि म्हणून तो भाव अत्यंत महत्वाचा आहे. मग इथे भगवंत अर्जुनाला सांगतात की केवळ तर्कवादाने परम सत्याचे, पुरुषोत्तम भगवंतांचे ज्ञान होणे शक्य नाही. कारण परम सत्य इतके महान आहे की केवळ मानसिक प्रयासाने परम सत्याचं ज्ञान किंवा त्याची प्राप्ती करणे संभव नाही. फक्त फिलॉसॉफी नाही हो. मग तुम्ही फक्त तात्विक दृष्ट्या त्याचा विचार केला तर नाही, तो ओलावा पाहिजे हो, तो भक्तीचा ओलावा. आणि तो अत्यंत महत्वाचा आहे. नुसतंच ते ज्ञान कोरडं आहे हो. कारण ती भक्तीची अवीट गोडी गरजेची आहे. तिथे भगवंतांप्रती भक्ती असणं. बघा तुम्ही, म्हणून मी किती वेळेला हा अनुभव सांगू शकेन की ज्या वेळेला तुम्ही चॅन्टिंग करून या या गोष्टींचा अभ्यास कराल, भगवद्गीता वाचाल, की नामस्मरण जितके वेळा तुम्ही तुमचं नामस्मरण वाढवाल आणि तितक्या सामर्थ्याने तुम्ही भगवद्गीता जाणू शकाल. हे अगदी अगदी काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणजे खरं हे सत्य आहे की तुम्ही जितकं नामस्मरण करून भगवंतांची, मग ते नामस्मरण आत्ता आपण खूप अपराधी भावनेत करत असतो, कारण आपण प्रपंचामध्ये आहोत. कारण हे हे फॅक्ट आहे.
फॅक्ट ऑफ लाईफ म्हणजे आपण अनेक विचार आपल्या डोक्यात आहेत, अनेक गोष्टी आपण नाही करू शकत. सकाळपासून संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत मी या गोष्टीत होतो, त्या गोष्टीत होतो, मी कामावर होतो, ह्या होतो त्या होतो. कारण अनेक आहेत हो, द्यायला कारण अनेक आहेत. पण जिथे इच्छा आहे, आणि म्हणून या नामस्मरणाचा हा फायदा, जो नामस्मरणाचं जे महत्व आहे, हे महत्व जाणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याच्यावरती जी तुमची आत्मसात करण्याची जी प्रगल्भता आहे, ती निश्चितच वाढते. कारण तितक्या प्रती तुम्ही भगवंतांप्रती जोडले जाताय, भगवंतांशी जोडले जाताय, भगवंतांप्रती तुमचं प्रेम, तुमचा भाव व्यक्त होतोय, तितके अधिक तुम्ही जाणू शकताय, त्या ज्ञानाला जाणू शकताय. मग भगवंतांनी सांगितलंच आहे हो 13व्या अध्यायात, की तुम्ही आध्यात्मिकच आहात मूळ, पण ते विसरताय, परत परत विसरताय तुम्ही. आणि म्हणून त्याची गरज आहे. त्या ज्ञानानेच तुम्ही स्वतःला या अंधकाराच्या गर्ततेतून बाहेर काढू शकाल. आणि म्हणून पुढे तेच दिलेलं आहे बघा, की मग मानसिक प्रयासाने परम सत्याचं ज्ञान किंवा त्याची प्राप्ती करणे संभव नाही. मनुष्याने जरी लाखो वर्ष केवळ चिंतन केलं, पण त्याच्या ठाई जर भक्ती नसेल किंवा भगवंतांवर प्रेम नसेल, तर त्याला श्रीकृष्णांचं परम सत्याचं कदापि ज्ञान होणार नाही. बघा तुम्ही, अहो छोट्या छोट्या गोष्टींवर आपण ह्याची प्रचिती घेऊ शकतो. कारण आपण जेव्हा जीव ओतून एखादी गोष्ट करतो, तेव्हा त्याचे रिझल्ट बघा. आणि नुसतंच कोरडेपणाने आपण ती गोष्ट करायची म्हणून जेव्हा करतो, तेव्हा त्याच्यातलं मिळणारं म्हणजे इथे कुठेही आपल्याला अपेक्षा न ठेवताच करायच्या, परंतु कुठेतरी समरस होऊन ती जी भावना आहे ना, ती भावना महत्वाची आहे. आणि म्हणून भगवंत सांगताय की केवळ भक्तीनेच परमसत्य भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात, आणि आपल्या अचिंत्य शक्तीद्वारे ते स्वतःला भक्ताच्या अंतरात प्रकट करतात. शुद्ध भक्ताच्या हृदयात श्रीकृष्ण सदैव वास करीत असतात, आणि सूर्यसम श्रीकृष्णांच्या उपस्थितीमुळे अज्ञान रूपी अंधार तात्काळ नष्ट होतो. शुद्ध भक्तावर श्रीकृष्णांनी केलेली ही असीम कृपाच होय. आणि म्हणून शुद्ध भक्ताला आपल्या भौतिक गरजांबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नसते, कारण जेव्हा तो आपल्या अंतःकरणातील अंधकाराचा नाश करतो, तेव्हा त्याच्या प्रेममयी भक्तीमुळे प्रसन्न झालेले भगवंत त्याला सर्व काही आपोआपच पुरवितात. हेच भगवद्गीतेच्या उपदेशांचं सार आहे. भगवद्गीतेच्या अध्ययनाद्वारे मनुष्य भगवंतांना पूर्णपणे शरण जाऊन शुद्ध भगवत भक्तीमध्ये युक्त होऊ शकतो. जेव्हा भगवंत भक्ताचा भार आपल्यावर घेतात, तेव्हा तो सर्व प्रकारच्या भौतिक प्रयासातून पूर्णपणे मुक्त होतो. आणि म्हणून त्या भक्तीच्या मार्गातून, म्हणून ती जी कर्माची फळं आहेत ना, त्याची अपेक्षा सोडा हो. कुठेतरी तो मीपणा बाजूला ठेवून कर्माच्या फळांचीच अपेक्षा केली नाही, तर त्या कर्म बंधनात निश्चितच अडकणार नाही. कारण कृष्ण याची निश्चितच काळजी घेत आहेत, की मग त्या भक्ताला त्या बंधनात अडकू द्यायचं नाही कुठल्याही बद्धतेमध्ये. मग तो बद्ध आत्मा निश्चितच मुक्त आत्मा होतो. कारण तिथे भगवंतांची असीम कृपा त्याच्यावरती असते. आणि अशा या भगवंतांना जाणणं हेच प्रयोजन हो. आणि म्हणून अशा प्रकारे त्या परमात्म्याला जाणायचंय. या संबंधातून, या अभ्युदयातून, या प्रयोजनापर्यंत पोहोचायचंय. आणि अशा प्रकारे भगवंतांना एक भक्तच पूर्णपणे जाणू शकतो, आणि तोच भगवत धामाची प्राप्ती करू शकतो. अर्जुन उवाच परं ब्रह्मं परं धाम पवित्रं परमं भवान् पुरुषं शाश्वतं दिव्यम् आदिदेवमजं विभुम् आहुस्त्वां ऋषयः सर्वे देवर्षिर्नारदस्तथा असितो देवलो व्यासः स्वयं चैव ब्रवीषि मे. हरे कृष्ण प्रभूजी. आपण दोन्ही हरे श्लोक कृष्ण. एकत्र घेतोय, 12-13. हा हा, हरे कृष्ण माताजी. हरे. अर्जुन म्हणाला, तुम्हीच पुरुषोत्तम भगवान, परमधाम, परम पवित्र, परम सत्य आहात. तुम्ही शाश्वत, दिव्य, आदिपुरुष, अजन्म, विभू आहात. नारद, असित, देवता आणि व्यास यांच्या यासारख्या
महर्षींनी तुमच्याबद्दल या सत्याला पुष्टी दिली आहे आणि आता स्वतः तुम्ही मला ते सांगत आहात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवद्गीतेच्या या अध्यायातील 4 महत्वपूर्ण श्लोक ऐकल्यानंतर चतुश्लोकी गीता भगवंतांच्या स्वमुखातून, भगवंतांच्या मुखकमलातून त्यांच्याच विषयीचं ज्ञान जेव्हा प्रत्यक्ष अर्जुनाला कानावर पडतं, प्रत्यक्ष अर्जुन जेव्हा प्रत्यक्षपणे ऐकतो, तेव्हा अर्जुन प्रत्यक्षपणे भगवंतांना काय सांगतंय की बघा, की म्हणूनच मग अर्जुनाने सगळं मान्य केलेलं आहे. हे महत्वपूर्ण 4 महत्वपूर्ण श्लोक ऐकल्यानंतर अर्जुन सर्व संशयातून पूर्णपणे मुक्त झाला आणि त्याने श्रीकृष्ण हे स्वयं पुरुषोत्तम भगवान असल्याचं मान्य केलं. म्हणून तात्काळ स्पष्टपणे त्याने उद्घोषित केले की तुम्हीच परब्रह्म आहात आणि यापूर्वीच श्रीकृष्णांनी सांगितले आहे की मी सर्वांचे आदी कारण आहे. प्रत्येक देवता आणि प्रत्येक मनुष्य त्यांच्यावर आश्रित आहे. आपल्याला आठवत असेल तर 7व्या अध्यायामध्ये आपण जेव्हा माळेवर ओवलेल्या ज्या मण्यांचं उदाहरण घेतलं, ती ब्रह्मांड अवकाशामध्ये तरंगतायत, पण त्याचा आधार कोण आहे, त्याचं तत्व, त्यांच्यामध्ये कोणाचं तत्व आहे, तर महाविष्णूंचं जे तत्व आहे. आणि म्हणूनच गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू, ज्यांचं आपण जे जे महाविष्णूंचं तत्व म्हणून या ब्रह्मांडात आणि मग प्रत्येक जीवामध्ये कशा प्रकारे त्यांची उपस्थिती आहे. आणि म्हणूनच हे सगळं भगवंतांवर आश्रित आहे, अवलंबून आहे. अज्ञानवश मनुष्य आणि देवतांना वाटते की आपण परिपूर्ण आहोत. बघा किती, म्हणूनच त्या कुठल्या तरी भ्रमामध्ये मनुष्य जगत असतो. आणि तसंच देवता या भगवंतांच्या खूप निकट आहे, पण म्हणूनच त्या देवतांच्या निकट आणि देवता भगवंतांचेच अंश आहेत. एक sorry. आणि म्हणूनच या देवता भगवंतांच्या अत्यंत निकट आहेत. परंतु काय, तर मनुष्य प्रत्येक देवता आणि प्रत्येक मनुष्य हे भगवंतांवर आश्रित आहे. अज्ञानवश मनुष्य आणि देवतांना वाटते की आपण परिपूर्ण आहोत, हे जे अज्ञानामध्ये आहेत, आणि भगवंतांहून स्वतंत्र आहोत, म्हणजे स्वतंत्र अस्तित्व. मग आपली आयडेंटिटी वेगळी आहे, परंतु भगवंतांप्रतीची कृतज्ञता असणं हे महत्वाचं. भक्ती केल्याने हे अज्ञान पूर्णपणे नाहीसे होते. याचे स्पष्टीकरण यापूर्वीच्या श्लोकामध्ये भगवंतांनी केले आहे. आता त्यांच्या कृपेमुळेच अर्जुन त्यांचं परम सत्य म्हणून स्वीकार करीत आहे आणि हे वेद संमतच आहे. असे नाही की श्रीकृष्ण हे अर्जुनाचे मित्र असल्या कारणाने त्यांची खुशामत करण्यासाठी अर्जुन त्यांना परमसत्य भगवान म्हणून संबोधित आहे. तर अर्जुनाने प्रत्यक्ष इथे दाखला, इथे शास्त्राचा आधार घेऊन भगवंतांना ते सांगितलेलं आहे की फक्त, म्हणूनच इथे तिथे संबोधलेलं आहे आणि तिथे त्याचा उल्लेख केलेला आहे की फक्त एक सखा आहे, मित्र आहे म्हणून त्याचा स्वीकार केलेला आहे. तसं नसून या 2 श्लोकांमध्ये अर्जुन जे काही म्हणत आहे हे वेद संमतच आहे. वेद स्पष्टपणे सांगतात की जो भगवत भक्ती करीत आहे केवळ तोच भगवंतांना जाणू शकतो. भक्तांव्यतिरिक्त इतर कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही. भक्तीचा पहिला टप्पाच श्रद्धा आहे हो. श्रद्धा हीच त्या प्रेममय भक्तीपर्यंत पोहोचवते हो. म्हणून त्या भक्ताच्याच मनामध्ये ती श्रद्धा आणि ती निष्ठा, ती रुची आणि भगवंतांप्रती आसक्ती ती वृद्धिंगत होऊन भगवंतांप्रती प्रेम भक्ती तिथे कुठेतरी निश्चितच पूर्णपणे उत्पन्न होतीये. अर्जुनाने या श्लोकात म्हटलेल्या प्रत्येक शब्दाला वेदांनी प्रमाणित केलेला आहे. मग केन उपदेशात, म्हणून याला प्रत्येकाला संदर्भ दिलेला आहे. केन उपदेशात म्हटलं आहे की परब्रह्म हे प्रत्येक गोष्टीचं आश्रयस्थान आहेत आणि श्रीकृष्णांनी पूर्वीच स्पष्ट केले आहे की सर्व काही माझ्यावरच आश्रित आहे. मुंडक उपनिषदात म्हटले आहे की जे निरंतर भगवंतांचं चिंतन करीत असतात केवळ त्यांनाच सर्वांचे आधार असणाऱ्या भगवंतांची अनुभूती होऊ शकते. श्रीकृष्णांच्या निरंतर चिंतन करण्यालाच स्मरणम, विष्णू स्मरणम असं जे म्हटलं जातं. श्रवणम, कीर्तनम, विष्णू स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, आत्मनिवेदनम या 9विध भक्तींच्या सेवांपैकी स्मरणम म्हणून ते चिंतन.
त्यालाच स्मरण म्हटलं जातं. आणि नवविध भक्तीमधील स्मरणम ही एक क्रिया आहे. केवळ कृष्ण भक्तीमुळेच मनुष्य आपली स्वरूप स्थिती जाणून या भौतिक देहातून मुक्त होऊ शकतो. मी शरीर नाही, आत्मा आहे, हे ज्ञान जेव्हा त्या आत्मिक पातळीवर मनुष्य जाणायला लागतो, तेव्हाच त्या स्तराप्रत कुठेतरी तो उन्नती साधू शकतो. आणि म्हणून या सगळ्यावर कुठेतरी वेदांचा आधार घेतलेला आहे. मग म्हणून इथे म्हटलेलं आहे, अर्जुनाने श्रीकृष्णांचा परम पवित्र म्हणून स्वीकार करणे हे वेदांशी सुसंगतच आहे. याची ही पुष्टी देवर्षी नारदांसारख्या महर्षींनी केली आहे. श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान आहेत आणि मनुष्याने सदैव त्यांच्यावर ध्यान करीत, त्यांच्याशी ध्यान करीत त्यांच्याशी असणाऱ्या आपल्या दिव्य संबंधांचा आनंद घ्यावा. श्रीकृष्ण हे परम शाश्वत आहेत, जे सच्चित आनंद आहे. तो ज्ञानाने परिपूर्ण शाश्वत असे आनंदमय आपले भगवंत आहेत. आणि म्हणूनच ते शारीरिक गरजा, जन्म, मृत्यू इत्यादींपासून मुक्त आहेत. त्यांच्यावर या भौतिक गोष्टींचा कुठलाही प्रभाव नाही. निर्मिती केलेली आहे पण सगळ्यापासून अलिप्त आहेत. केवळ अर्जुनच हे सांगतो असे नाही, तर सर्व वेद आणि पुराणेही हेच सांगतात. संपूर्ण वेदामध्ये श्रीकृष्णांचं याप्रमाणे वर्णन करण्यात आले आहे. आणि 4थ्या अध्यायामध्ये स्वतः भगवंत सांगता आहेत की मी जरी अजन्म असलो तरी या पृथ्वीवर धर्माची पुनःस्थापना करण्यासाठी मी भूतलावर अवतरित होतो, मी प्रकट होतो. म्हणून ते अजन्म आहेत, ते परम कारण आहे. त्यांचे कोणतेही कारण नाही, कारण तेच सर्व कारणांचे कारण आहेत आणि सर्व काही त्यांच्यापासूनच निर्माण होते. असे हे परिपूर्ण ज्ञान भगवत कृपेनेच आपण जाणू शकतो. अशा प्रकारे या श्लोकातून, दोन्हीही श्लोकातून कुठेतरी अर्जुनाने या सगळ्याला शास्त्राचा आधार घेऊन हे वेद संमत आहे हे सगळं स्पष्ट केलेलं आहे. कुठलेही फक्त मी सखा आहे, मी मित्र आहे म्हणून मी श्रीकृष्णांना, मग अगदी ब्लाइंडली त्यांनी श्रीकृष्णांचं सगळं म्हणणं मान्य करून की हो माझा सखा सांगतोय म्हटल्यावर हे मान्यच आहे, प्रश्नच आहे. ते भगवंत आहेत पण तरीही इथे प्रत्येक गोष्टीला वेदांचा आधार आहे, वेद संमत आहेत या गोष्टी, हे जाणणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून अर्जुन पूर्णपणे कन्व्हिन्स झालेला आहे. 4 श्लोकातून अर्जुनाने जाणलेलं आहे, भगवंतांविषयीचं सर्व ज्ञान जाणून घेतलेलं आहे. भगवंतांनी स्वमुखातून, स्वतःच्या मुखकमलातून ज्याचं वर्णन केलेलं आहे त्याच्याशी अर्जुन पूर्णपणे कन्व्हिन्स, पूर्णपणे सहमत झालेला आहे. सर्वमे तरतम मन्ये यन्मान वदसि केशव, नहि ते भगवन व्यक्तिम विदुर्देवान दानवः. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण, तुम्ही जे मला सर्व सांगितले आहे ते पूर्णतः सत्य मानतो. हे भगवान, देवता तसेच दानव तुमचे व्यक्तित्व जाणू शकत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून अर्जुन ह्या ठिकाणी निक्षून सांगतो आहे की श्रद्धाहीन आणि आसुरी प्रवृत्तीचे लोक श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. सुरगणही जर त्यांना जाणू शकत नाहीत तर मग आधुनिक काळातील तथाकथित विद्वानांबद्दल काय सांगावे. नमे सुरगण, हा बघा, म्हणूनच अर्जुन भगवंतांना पूर्णपणे खात्री देऊन सांगतोय की तुमचं मूळ, आणि म्हणूनच भगवंतांना कोणीच जाणू शकत नाही हो. जसं आपण आधीच्याही अध्यायाचा उल्लेख केला की मी सर्वांना जाणतोय पण भगवंतांना कोणी जाणू शकत नाही, कारण त्यांचं मूळ भगवंत, सर्व कारणांचं कारणच प्रत्यक्ष भगवंत आहेत. आणि म्हणूनच ते परम सत्य, परम कारण आहेत, परम तत्व आहेत, परम धाम आहे. भगवत कृपेने अर्जुनाने जाणले आहे की श्रीकृष्ण हेच परम सत्य आणि परिपूर्ण आहेत. म्हणून अर्जुनाच्या मार्गाचं अनुसरण केलं पाहिजे. अर्जुनाला भगवद्गीतेचे प्रमाण प्राप्त झाले आहे. 4थ्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचं ज्ञान प्राप्त करण्याकरता आवश्यक गुरुशिष्य परंपरा लुप्त झाली होती आणि म्हणून अर्जुनाद्वारे श्रीकृष्णांनी गुरुशिष्य परंपरेची पुनर्स्थापना केली. कारण अर्जुन हा त्यांचा जिवलग मित्र,
एक महान भक्त होता आणि एक महान भक्त होता म्हणून गीतोपनिषदाच्या आमच्या ग्रंथ प्रवेशामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवद्गीता ही परंपरेद्वारेच जाणणे आवश्यक आहे. जेव्हा परंपरा लुप्त झाली तेव्हा तिचे पुनरुज्जीवन करण्यासाठी अर्जुनाला निवडण्यात आले. बघा, ही सगळी भगवंतांची योजना आहे हो. जो एवढा नरनारायणापैकी नर आहे, ज्यांनी इतका तो योद्धा आहे, इतका काय म्हणतात असा निपुण असा तो धनुर्धारी आहे आणि इतका निर्मळ मनाचा भक्त आहे, भगवंतांचा लाडका सखा आहे, मग त्या अर्जुनाची अशी गत कशी व्हावी हो? असा अर्जुन असमंजस होणं शक्य तरी आहे का? मग ही सगळी भगवंतांची योजना आहे आणि म्हणून निवडला गेलेला आहे अर्जुन त्यासाठी. श्रीकृष्णांनी जे सांगितले त्या सर्वाचा अर्जुनाने स्वीकार केला आहे. या स्वीकृतीचं सर्वांनी अनुसरण केलं पाहिजे, कारण अर्जुन आपलं प्रतिनिधित्व करतोय हो, सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करतोय. जे काही ज्ञान, जे काही उत्तर, जे काही गोष्टी अर्जुन जाणून घेतोय त्या आपल्यापर्यंत पोहोचतायत हो अर्जुनाच्या माध्यमातून. अर्जुन एक प्रतिनिधी आहे, तो एक प्रतिनिधित्व करतोय आपलं. आणि म्हणून यांनी हे जाणणं निश्चितच आवश्यक आहे आणि त्याचं अनुसरण करणं हे निश्चितच जास्त महत्वाचं आहे. तरच आपण भगवद्गीतेचे सार जाणू शकतो आणि मगच श्रीकृष्ण हे पुरुषोत्तम भगवान असल्याचे आपण जाणू शकतो. मग आता बघा, मग आता अर्जुन, जसं आपण 7व्या अध्यायामध्ये अर्जुनाने विचारलंय आणि या ऐश्वर्याची, विभूतीची कुठेतरी भगवंतांनी थोडीशी कल्पना तिथेही दिलेली आहे. पण इथे आता अर्जुन सामान्य माणसाचं, जसं मी म्हटलं, प्रतिनिधित्व करतोय. तर हा सामान्य माणूस कसा आहे? तो स्वार्थी आहे. आणि म्हणून स्वार्थापोटी मग हा जेव्हा मनुष्याचे जे आपण आपण जे मनुष्याचे हे कॅरेक्टर आहे हो, मनुष्याचे हे लक्षण आहे की त्याची इंद्रिय ही सदोष आहे. तो भ्रमामध्ये जाऊ शकतो, तो चुका करू शकतो, तो फसवला जाऊ शकतो. ही 4 मनुष्याची लक्षणं आहेत. आणि म्हणून या भ्रमामध्ये मनुष्य असू शकतो. तो स्वतःच्या सेन्स ग्रॅटिफिकेशनसाठी त्या गोष्टी करत असतो. आणि म्हणून इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की खरोखरच मग कशा प्रकारे जाणून घ्यायचं आहे, तर भगवंत प्रत्यक्ष की ज्या अर्जुनाला ह्या सगळ्याचं कथन करतायत, त्या अर्जुन आपल्या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व करताय आणि हे ज्ञान अर्जुनामार्फत आपल्यापर्यंत पोहोचतंय हो. मग सामान्य माणूस कसा आहे, तर स्वतःच्या पुरतं म्हणजे तेवढं ज्ञान हवंय, सोयीनी सगळं करणाऱ्या गोष्टी आहेत. मग सकाम कर्मामध्ये सगळं हवं तर आहे, त्यासाठी थोडा वेळ भगवंतांचं नामस्मरण करायचं, पुन्हा येऊन पुन्हा आपल्या याच्यामध्ये गर्क, मग पुन्हा विस्मरण, कृष्णाचं विस्मरण. मग असं नाही, ही भक्ती नाहीये. आणि म्हणूनच इथे अर्जुनाने रिप्रेझेंट करताना मग तो लाडका भक्त आहे भगवंतांचा, लाडका शिष्य आहे भगवंतांचा. आणि म्हणून जे काही ज्ञान दिलेलं आहे त्याचं अनुसरण करणं, अर्जुनाच्या या विचारांचं, या आचरणाचं अनुसरण केलं पाहिजे. आणि म्हणूनच अशा प्रकारे मग या अस्तिक, मग जे काही सामान्य लोक आहेत की जशा प्रकारे आपण म्हणतो आसुरी आहेत, नराधम आहेत, मूर्ख आहेत, राक्षस गणातले आहेत, ते भगवंतांना कधीच शरण येऊ शकत नाही. पण जसं आपण बघतोय की गेल्या श्लोकामध्ये पण आपण बघितलं. आणि म्हणून अशा प्रकारचे लोक जे भगवंतांना जाणू इच्छितात ते निश्चितच त्या मार्गावरती प्रगती साधू शकतात. अर्जुन आणि त्यांच्या अनुयायांप्रमाणे हे जे भक्तियोगाद्वारे भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे तेच केवळ श्रीकृष्णांना जाणू शकतात. नास्तिक किंवा आसुरी प्रवृत्तीचे लोक श्रीकृष्णांना जाणू शकत नाही. भगवंतांपासून मनुष्याला दूर नेणारा तर्कवाद म्हणजे एक गंभीर पाप आहे. आणि जो श्रीकृष्णांना जाणत नाही त्याने भगवद्गीतेवर भाष्य करण्याचा प्रयत्न करू नये. म्हणजे हे तर्कवादी आणि कुठेतरी विपर्यास करणारी लोक आहेत, कुठेतरी स्वतःच्या आयडिओलॉजी, स्वतःच्या संकल्पना तिथे भगवद्गीतेशी जोडून मूळ भगवद्गीतेचं जे सार आहे, मूळ भगवद्गीतेचं ज्ञान आहे, त्याच्यापासून कुठेतरी तो भक्त हा डिस्ट्रॅक्ट केला जातो. आणि म्हणूनच अशा या तर्कवादी, अशा या लोकांचा संग नसावा, साधू संग. म्हणूनच योग्य प्रकारे मग आचरण त्या प्रकारे डेव्हलप केलं जातं. एक सेकंद द्या मला. ओके.
अर्जुन आणि त्याच्या अनुयायांप्रमाणे जे भक्ती योगाद्वारे भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहेत तेच श्रीकृष्णांना केवळ जाणू शकतात. आपण हा श्लोक वाचला नाही वाचला? श्लोक नाही वाचलेला. वाचूया. येस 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 सॉरी. स्वयमेवात्मात्मा स्वयमेव वात्मनात्मानं वेत्थत्वं पुरुषोत्तम भूतभावन भूतेश देव देव जगत्पते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे पुरुषोत्तम, हे भूत भावन, भूतेश, देवादिदेव, हे जगतपते, खरोखर तुम्हीच केवळ आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे स्वतःला जाणू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे भगवंत अर्जुन भगवंतांना सांगतोय की ज्या सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व जसं मी म्हंटल अर्जुन करतोय, तर मग या सामान्य माणसांना जसं आपण 7व्या अध्यायामध्ये ज्या विभूती जे काही छोट्या प्रमाणात मग तिथे कुठेतरी संक्षिप्त स्वरूपात आपण ते जाणायचा प्रयत्न केलेला आहे की पाण्याच्या चवीमध्ये भगवंत आहेत, पृथ्वीच्या सुगंधामध्ये भगवंत आहेत. मग कुठे भगवंतांचं अस्तित्व उपस्थिती ही सर्व ठिकाणी आहे. जे काही आहे ते भगवंतांची देण आहे. हो, मग हा देह ही भगवंतांची देण आहे. आपलं असं काय आहे? आणि म्हणून जेव्हा आपण कर्मसन्यास 5वा अध्याय जेव्हा बघतो तेव्हा प्रभुपाद तिथे म्हणतात अहो संन्यास घ्यायचा आहे, कारण त्या कर्माच्या फळांमध्ये कुठेतरी उलगडून राहायचंच नाहीये. ते कर्म करायचंय, कर्मापासून पळायचं नाहीये. पण संन्यास कशाचा घेताय जिथे तुमचा देह सुद्धा तुमचा मालकीचा नाहीये? ही भगवंतांचीच देण आहे. परमात्मा, जो आत्मा परमात्म्याचा अंश आहे. हो, तिथे तुम्ही कुठला एवढा टेंबा विरवताय, कुठला एवढा अगदी अहमपणा दाखवताय? अहो तिथे कृतज्ञता येऊ. आणि म्हणून मग त्या तर्कवादी आणि तथाकथित लोकांपासून ते डिस्ट्रॅक्ट, ती संगत नसावी, हे खूप महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून इथे भगवंत सांगतायत अर्जुन आणि त्याच्या अनुयायांप्रमाणे जे भक्तियोगाद्वारे भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहे तेच केवळ श्रीकृष्णांना जाणू शकतात. मला एकच मिनिट द्या. हरे कृष्ण माताजी, आवाज नाही येते. हो येस येस, सॉरी मी म्यूट झाले. ओके. हरे कृष्ण. आता येतोय आवाज? हरे हो क्षमा. माताजी, आते. हो. तर अशा प्रकारे जे अर्जुन आणि त्याच्या अनुयायांप्रमाणे जे भक्तियोगाद्वारे भगवान श्रीकृष्णांशी संबंधित आहेत ते श्रीकृष्णांना जाणू शकतात. मग हा भक्तियोग, आपण या भक्तियोगाचाच महिमा जाणतो आहोत. आणि म्हणूनच ज्या प्रकारे आपण 4 प्रकारचे लोक बघितले, जे जे मूर्ख आहेत, नराधम आहेत, आसुरी राक्षस प्रवृत्तीचे जे लोक आहेत ते श्रीकृष्णांना कधीही शरण येऊ शकत नाहीत. कारण भगवंतांपासून मनुष्याला दूर नेणारा तर्कवाद म्हणजे एक गंभीर पाप आहे. आणि जो श्रीकृष्णांना जाणत नाही त्याने भगवद्गीतेवर भाष्य करण्याचा प्रयत्न करू नये. भगवद्गीता म्हणजे श्रीकृष्णांचे उपदेश आहेत, तसेच कृष्ण विज्ञान असल्या कारणाने अर्जुनाप्रमाणे श्रीकृष्णांकडून हे जाणून घेतले पाहिजे.
कारण अर्जुन प्रतिनिधित्व करतोय आपल्यापर्यंत. अहो, आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत की जरी श्रीकृष्ण समोर आले आणि आपल्याला ज्ञान दिलं तरी आपल्याला समजणार नाही. हो, इतकं आपले इंद्रिय सदोष आहेत, आपण नाही जाणू शकणार तितके. आणि म्हणून आपण आध्यात्मिक, आपला स्वभाव आहे आध्यात्मिक, ते विस्मरण होऊ नये यासाठी भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय. अर्जुनाच्या मार्फत अर्जुन प्रतिनिधित्व करतोय तिथे कुरुक्षेत्रावरती. द्वापार युगामध्ये सुद्धा अर्जुनाची मनस्थिती आणि ज्या प्रकारे त्या संघर्षामध्ये तिथेच कुरुक्षेत्रावरती त्याच संघर्षाच्या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाला हा उपदेश करतायत. कारण या संघर्षातून मनुष्य रोजच्या रोज जातोय आणि म्हणून हे ज्ञान किती आणि कशा प्रकारे मनुष्यासाठी महत्वाचं आहे आणि किती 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 त्याची महती आहे हे मनुष्याने जाणलं पाहिजे. म्हणून त्याच्यावरती तर्कवाद करणारे, त्याच्यावरती भाष्य करणारे, हे त्यांना कुठलाच अधिकार नाही ज्यांनी श्रीकृष्णांना जाणलं नाहीये, ज्यांनी त्याचं ज्ञान घेतलेलं. आणि म्हणून भगवद्गीता आणि भागवतमचं सुद्धा सुंदर असा उल्लेख केला की भागवतम, श्रीमद भागवतम म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्ण. हो, जसं तुम्ही श्रीकृष्णांची पूजा आणि अर्चा करता आहात त्याप्रमाणे तुम्ही श्रीमद भागवतम हे हे भगवंतच आहेत. इतकं सुंदर वर्णन त्याच्यामध्ये पहिल्याच स्कंदामध्ये आपल्याला ऐकायला मिळतं की वेगळे नाहीत श्रीमद भागवतम आणि कृष्ण वेगळे नाहीत. कृष्ण म्हणजेच श्रीमद भागवतम, श्रीमद भागवतम म्हणजेच कृष्ण. इतकं ते इतकं इतकं असं अशा प्रकारे त्याचं इतकं सुंदर वर्णन केलेलं आहे. नास्तिकवादी लोकांकडून भगवद्गीता समजून घेऊ नये. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे वदंती तत्तत्व सॉरी तत्तत्वविदस्तत्वं यज्ञानमद्वयम् ब्रह्मेति परमात्मेति भगवानिति शब्दते. परम सत्याचा साक्षात्कार निर्विशेष ब्रह्म, अंतर्यामी परमात्मा आणि भगवान या 3 रूपांमध्ये, जे आपण दुसऱ्या अध्यायातच जाणलंय की 3 टप्प्यांवर, जसं सूर्याचं आपण तिथे उदाहरण दिलंय, प्रभुपादांनी खूप छान उदाहरण दिलंय की मग आधी प्रकाश, नुसताच प्रकाश दिसतोय की मग खिडकी उघडली आहे, उजेड दिसतोय की दिवस उजाडलेला आहे. याच्यावरती या या ज्ञानावरती ती व्यक्ती तितकी ठीक आहे, चला उजेड आलाय आणि दिवस उजाडलेला आहे. पण पुढे जाऊन काहींना अजून उत्सुकता असते की मग हा उजेड कसा काय आलाय, हा उजेड कशापासून आहे, मग तो सूर्यापासून आहे. आणि म्हणून मग सूर्याला बघण्यासाठी ते पुढे जातात. आणि त्याच्याही पुढच्या व्यक्ती काय करतात, तर सूर्यावरती जाण्याची त्यांची उत्सुकता असते. तितका तो इन्क्विजिटिव्हनेस असतो की इन्क्विजिव्ह, की कशा प्रकारे ती उत्सुकता, ते औत्सुक्य मनामध्ये असतं. आणि म्हणूनच त्या प्रकारे ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपाशी ते निगडीत आहे. परमसत्याच्या ज्ञानाच्या अंतिम अवस्थेत मनुष्याला भगवत प्राप्ती होते, तो भगवान रूपाशी जोडला जातो. एखादी साधारण व्यक्ती किंवा अंतर्यामी परमात्मा या आणि निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झालेला मुक्तात्माही परम सत्याचे स्वरूप जाणू शकेलच असे नाही. म्हणून असे लोक भगवद्गीतेतील श्लोकांद्वारे परम पुरुषाला जाणण्याचा प्रयत्न करू शकतात. कारण हे श्लोक स्वतः परमपुरुष श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. कधी कधी निर्विशेषवादी बघा. आणि म्हणूनच कशा प्रकारे की हे प्रत्यक्ष भगवंतांच्या स्वमुखातून आलेले आहे. म्हणून एखादी साधारण व्यक्ती किंवा अंतर्यामी परमात्मा आणि निर्विशेष ब्रह्माची अनुभूती झालेला मुक्तात्माही परम सत्याचं स्वरूप जाणू शकेलच असं नाही. तिथे भगवंतांची कृपा ही निश्चितच आवश्यक आहे. त्यांच्या कृपेशिवाय, त्यांची अहैतुकी कृपा ही निश्चितच आवश्यक आहे. कारण हे श्लोक स्वतः परमपुरुष श्रीकृष्णांनी सांगितले आहेत. कधी कधी निर्विशेषवादी श्रीकृष्णांचा भगवान म्हणून किंवा त्यांच्या अधिकृततेचा स्वीकार करतात. तथापि अनेक मुक्तात्मेही श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. म्हणजे इट इज वाईसी वर्सा. कधी कधी न काही जाणलेले लोक भगवंतांना अंतर्यामी म्हणून जाणू, परमात्मा म्हणून जाणू शकतात. तर काही वेळेला अनेक अभ्यास केलेले मुक्तात्मेही जे बद्ध अवस्थेत नाहीयेत तरीही ते भगवंतांना पुरुषोत्तम म्हणून जाणू शकत नाहीत. म्हणून या श्लोकामध्ये अर्जुन श्रीकृष्णांना पुरुषोत्तम म्हणून संबोधित आहे. इतक्या स्पष्टीकरणानेही श्रीकृष्ण हे सर्व जीवांचे पिता असल्याचे मनुष्य जाणू शकत नाही. तरीही, कारण तिथे कुठेतरी अज्ञान आहे. हो, बघा तुम्ही, या सगळ्याचं ज्ञानच घेतलेलं नाहीये.
म्हणून अर्जुन त्यांना भूत भावन म्हणून संभावित आहे. आणि जरी त्यांना सर्व जीवांचे पिता म्हणून मनुष्य जाणू शकला तरी तो त्यांना परम नियंत्रक म्हणून जाणू शकेलच असे नाही. यास्तव त्यांना भूतेश असे संबोधण्यात आलेले आहे. मनुष्याने जरी श्रीकृष्णांना सर्व जीवांचा परम नियंत्रक म्हणून जाणले तरी तो त्यांना सर्व देवांचे अधिकारण म्हणून जाणू शकत नाही. बघा, म्हणजे आधी परम सत्य, मग परम कारण, पण अशा प्रकारे देवांचं, मग आधी सगळ्याचे जे आधी कारण आहेत तेही तो जाणू शकत नाहीये मनुष्य. आणि म्हणूनच त्यांना देव देव असं संबोधण्यात आलेलं आहे. मनुष्याने जरी त्यांना देवाधिदेव म्हणून जाणले, देवाधिदेव असं त्यांना संबोधण्यात आलेले आहे, आणि मनुष्याने जरी त्यांना देवाधिदेव म्हणून जाणले तरी तेच अस्तित्वातील सर्व वस्तूंचे स्वामी असल्याचे तो जाणू शकणार नाही, जे सर्वोच्च नियंत्रक आहे. आणि म्हणून त्यांना इथे जगतपती असं संबोधण्यात आलेलं आहे. याप्रमाणे अर्जुनाच्या अनुभूतीवरून या श्लोकामध्ये कृष्ण तत्व प्रस्थापित करण्यात आलेले आहे. आणि श्रीकृष्णांना तत्वतः जाणण्यासाठी आपण अर्जुनाच्या पदचिन्हांचं अनुसरण केलं पाहिजे. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की आदर्श व्यक्ती, इथे अर्जुनाला भगवंतांनी तिसऱ्या अध्यायात जेव्हा कौटुंबिक परंपरेचं कारण भगवंतांनी समजावून सांगितलं की तू एक आदर्श व्यक्ती म्हणून तू हे युद्ध करणार आहेस, आणि तू निर्भीडपणे हे युद्ध करणार आहेस, कारण तू दृढ निश्चयाने हे युद्ध करणार आहेस, कारण हे तुझं कर्म आहे, तू क्षत्रिय आहेस आणि तू लढलं पाहिजेस. आणि म्हणून तुझा एक आदर्श म्हणून लोक तुझ्याकडे बघणार आहेत, तुझ्या पदचिन्हाचं अनुसरण करणार आहेत, कारण ती आदर्श व्यक्ती ही महत्वाची असते. प्रत्यक्ष भगवंतांनी स्वतःच्या उदाहरणाने सुद्धा हे दाखवून दिलेले. म्हणून अनुकरण आणि अनुसरण, की गोवर्धन पर्वत भगवंतांनी करंगळीवर 7 वर्षाचे असताना अवघे 7 दिवस 7 रात्र उचलून धरलेला आहे, परंतु ते तुम्हा आम्हाला जमणार आहे का? म्हणून ते अनुकरण करायला जाऊ नका, तर आदर्श व्यक्तींचं अनुसरण, त्यांच्या पदचिन्हांचं अनुसरण. म्हणून ज्या चैतन्य महाप्रभूंनी हा महामंत्र हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, या महामंत्राचं सगळ्यांनी अनुसरण केलेलं आहे. म्हणून त्यांच्या त्यांच्या सगळ्या आचरणाचं सगळ्यांनी अनुसरण केलेलं आहे चैतन्य महाप्रभूंच्या अनुसरणाने. आणि चैतन्य महाप्रभूंनी जे काही मंत्र दिला आहे त्या मंत्राला अनुसरून. आणि म्हणून ते अनुसरण आणि अनुकरण यातला फरक जाणवायचा आहे. जेव्हा शंकराचं पण इथे उदाहरण दिलं जातं, ज्या शिवांनी समुद्र मंथनाच्या वेळी जे विष प्राशन केलं ते फक्त निळकंठच करू शकतात. हो, तुम्ही आम्ही एक मनुष्याने एक थेंब जरी विष घेतलं तर तिथेच गतप्राण, तिथेच मरणाला सामोरं जावं लागतं. अशा प्रकारे तर अवस्था आहे. हो, आपण या दुःखालय अशाश्वतामध्ये आहोत. जन्म मृत्यू जरा व्याधी या सगळ्याला तोंड द्यायचंय आपल्याला. म्हणून तिथे कुठेतरी या ज्ञानाला जाणं हो, इतकं इतकं हे ज्ञान मिळालेलं आहे, म्हणून स्वतःच्याच त्या अहम मध्ये राहिले तर मग सगळं कठीण होऊन बसतंय. वक्तुर्महस्य शेषेण दिव्या ह्यात्मविभूतयः याभिर्विभूतिभिर्लोकान् निमांस्त्वं व्याप्य तिष्ठसि. हरे कृष्ण. सॉरी, हरे कृष्ण प्रभुजी. माताजी वाचणार, रीना माताजी. हरे कृष्ण, वाचा माताजी. हरे कृष्ण माताजी. वाचा माताजी. हरे कृष्ण. ज्या दिव्य ऐश्वर्याद्वारे तुम्ही सर्व ग्रहलोक व्यापून राहिला आहात त्या अलौकिक ऐश्वर्याचे कृपया मला सविस्तर वर्णन करून सांगा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्या अर्जुनाने विनंती केली हो आता भगवंतांना. भगवंतांनी अर्जुनावर स्वतःला लादलेलं नाही. ज्या वेळेला अर्जुनाने 4 श्लोक या चतुश्लोकी गीतेला ऐकलेलं आहे, अहम सर्वस्य प्रभो, भगवंत प्रत्यक्ष स्वमुखातून सांगतायत. आणि म्हणून भगवंतांना परमधाम परम तत्व हे स्वीकारलेलं आहे अर्जुनाने. अर्जुनाने जाणलेलं आहे भगवंतांना, ते पुरुषोत्तम आहेत म्हणून संबोधलेलं आहे. कारण जो अज्ञानी व्यक्ती भगवंतांना जरी परम कारण जाणेल तरी आधी कारण जाणू शकत नाही, आधी कारण जाणेल तरी जगतपती जाणू शकत नाही. म्हणून इथे भगवंतांना पुरुषोत्तम, आणि मग जो पुरुषोत्तम योग आपण 15व्या अध्यायात बघणार आहोत त्याचं वर्णन तर अजून अप्रतिम आहे, जिथे आपल्याला अजून सखोलपणे भगवंतांना जाणता येईल.
आणि म्हणून इथे आपल्याला जाणायचंय की अर्जुनाला भगवंतांनी हे सगळं ज्ञान दिलेलं आहे आणि या ज्ञानातून अर्जुन जे काही त्याच्या आकलन शक्तीने आणि तो जो काही आत्मसात करतोय मग तो अर्जुन आहे, हो, तो सामान्य नाहीये. तरी पण जी त्याची स्थिती झालीये आणि म्हणूनच त्या मनस्थितीला भगवंत कुठेतरी सुधारण्याचा म्हणण्यापेक्षा त्याचा दृष्टिकोन बदलण्याचा भगवंत प्रयत्न करतात. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये जे काही आपल्यापर्यंत ज्ञान येत आहे त्या ज्ञानाचा आपण अगदी पुरेपूर लाभ घेतला पाहिजे. त्याच्यातला शब्द आपल्याला जाणणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणून आता अर्जुन काय सांगतोय की बऱ्याच वेळेला मग इथे आपण म्हटलंय की 7व्या अध्यायात आपण थोड्या भौतिक ऐश्वर्याचा आणलं, कारण बरेच जण जे आहेत जे भगवंतांच्या अस्तित्वाला तर मान्य करत नाहीत. ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या 3 स्तरावरती भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलाय. आणि म्हणून या भौतिक प्रकृती आणि आध्यात्मिक प्रकृती ते ज्यांनी निर्मिती केलेली आहे त्या भौतिक प्रकृतीमध्ये कशा प्रकारे ती प्रकट होत आहे, तर ज्या अभिव्यक्ती आहेत भगवंतांच्या, ज्या काही अभिव्यक्ती आहेत त्या अभिव्यक्ती या भौतिक प्रकृतीमध्ये आहेत ज्याचा मनुष्य आस्वाद घेतोय. आणि म्हणून त्या शक्ती ही भगवंतांपासूनच आहेत. म्हणून जे कोणी तथाकथित भगवंतांच्या अस्तित्वाला जाणू शकत नाहीत, भगवंतांचा भगवान म्हणून स्वीकार करू शकत नाहीत, अशांना त्यांच्या ज्ञानाद्वारे अशा प्रकारचं ज्ञान देणं हे आवश्यक आहे. आणि म्हणून इथे अर्जुन ते जाणण्याचा प्रयत्न करतोय. आणि मग अर्जुनाला आणि म्हणून इथे म्हटलंय या श्लोकावरून असे दिसून येते की भगवान श्रीकृष्णांसंबंधी आपल्या ज्ञानाने अर्जुन संतुष्ट झालेला आहे. कृष्ण कृपेने अर्जुनाकडे प्रत्यक्ष अनुभव, बुद्धी, ज्ञान या साधनांद्वारे इतर मनुष्यांना जे काही प्राप्त होऊ शकते ते सर्व काही होते. आणि त्याने श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणले होते. आणि म्हणून हा भक्त जो आहे ना तो भक्त आपल्यापाशीच ते आपल्यापुरतं ज्ञान नाही ठेवते, ते इतरांनाही मिळावं हे या प्रामाणिक या निर्मळ भक्ताची अशी इच्छा आहे. आणि म्हणूनच भगवंतांना या ऐश्वर्याची विनंती करतोय अर्जुन. कारण भगवंतांच्या अस्तित्वाविषयी, भगवंतांच्या परम कारण असण्याविषयी अर्जुनाला मुळीच संशय नव्हता. तरीही त्याने श्रीकृष्णांना त्यांच्या सर्वव्यापी स्वरूपाचं वर्णन करण्याची विनंती केली. सामान्य लोक आणि विशेष करून निर्विशेषवादी लोक परम सत्याचं सर्वव्यापी रूप जाणण्यास उत्सुक असतात, कारण ते सर्व दूर व्यापलेले आहेत. हे त्या निर्विशेषवादी, कारण ज्यांना भगवंतांचं अस्तित्व मान्य नाहीये त्यांना भगवंतांचं अस्तित्व हे त्या भौतिक प्रकृतीतून दर्शवायला लागतं. आणि अशा प्रकारे जाणण्यास ते उत्सुक असतात. म्हणून अर्जुन श्रीकृष्णांना विचारित आहे की आपल्या विभिन्न शक्तींद्वारे ते कसे सर्वत्र व्यापून राहिले आहेत. मनुष्याने जाणले पाहिजे की सामान्य जनांच्या वतीने अर्जुन श्रीकृष्णांना पृच्छा करीत आहे. म्हणून हे ज्ञान सामान्यांपर्यंत का पोहोचावं? अहो, अर्जुनाला नव्हती गरज याची. अर्जुन हा सामान्य नव्हता, तो श्रेष्ठ भक्त भगवंतांचा, त्यामुळे तो कधीच कन्व्हिन्स्ड होता. त्याने भगवंतांना जाणलं होतं. परंतु एका निर्मळ भक्ताची ही इच्छा की हे ज्ञान सामान्य माणसांपर्यंत पोहोचावं आणि त्या प्रकारे भगवंतांची ही सगळी योजना. कथम विद्यामहं योगिस्त्वां सदा परिचिन्तयन् केषु केषु च भावेषु चिन्त्योऽसि भगवन्मया. हरे कृष्ण. माताजी कोणी वाचा माताजी. नाही, प्रभूजी वाचत असतील तर काही हरकत नाही. वाचू द्या, वाचू द्या प्रभूजी. कोणी वाचा. प्रभूजी एकदा वाचतील, माताजी तुम्ही एकदा वाचा. हे योगेश्वर कृष्ण, मी तुमचे कसे निरंतर चिंतन करावे आणि मी तुम्हाला कसे जाणावे. हे भगवन, कोणकोणत्या विविध रूपात मी तुमचे स्मरण करावे. हरे कृष्ण. हरे कृष्ण प्रभूजी, खूप धन्यवाद. आणि म्हणून इथे भगवंतांना अर्जुन विनंती करतात, हे योगेश्वर कृष्ण, योग ऐश्वर्य जे षड ऐश्वर्याने नटलेले आहे, काय कमी आहे हो त्या भगवंतांकडे. आणि म्हणून त्यांना योगेश्वर म्हटलंय अर्जुनाने. मी तुमचं कसं निरंतर चिंतन करावं.
की मग या भौतिक प्रकृतीमध्ये भगवंत प्रकट झालेले आहेत, पण अशा कुठल्या विभूती आहेत तुमच्या की ज्याच्यावर मी तुमचं स्मरण करावं, त्याच्यावर मी तुमचं पूजन करावं? मग तुम्ही हे मला निश्चित सांगा, हे मला निश्चित जाणायचंय. कारण सामान्यांसाठी हा अर्जुन प्रश्न विचारतो. आणि म्हणूनच भगवंत आता या सगळ्या विभूतींचं वर्णन करणार आहे. पूर्वीच्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे भगवंत हे योगमायेने आवृत्त आहे. केवळ शरणागत जीव आणि भक्तगणच त्यांना पाहू शकतात, कारण ही योगमाया आणि मोहमाया, महामाया ही सगळी भगवंतांचीच आहे. पण भगवंत हे योगमायेने आच्छादित आहे. जसं एखादी पेंटर असतो ना, त्या पेंटरचं खासियत असते आणि तो पेंटर अनेक चित्र काढतो, पण ती चित्र सगळ्यांनाच समजतात असं नाही. ती सगळ्यांनाच उलगडतात. त्याचं ज्यांना ज्ञान आहे त्यांच्याशीच तो पेंटर तेवढं ते त्यांना उलगडून सांगतो आणि त्याप्रमाणे तो व्यक्त होतो त्यांच्याशी, कारण त्याचं ज्ञान त्याला असतं. आणि तसंच भगवंतांनी या विषयी आपल्याला सांगताना सांगितलंय. आणि म्हणून फक्त भक्तगणच, केवळ शरणागत जीव आणि भक्तगणच त्यांना पाहू शकतात. आता अर्जुनाला खात्री पटली आहे की आपला मित्र श्रीकृष्ण हा स्वयं भगवान आहे, परंतु सामान्य मनुष्य सर्वव्यापी भगवंतांना कोणत्या पद्धतीने जाणू शकेल हे अर्जुनाला जाणून घ्यायचंय. मग या सामान्य माणसाला की कुठल्या विभूतीतनं त्यांचं अस्तित्व दर्शवू शकतात ते, म्हणून त्या विभूतींचं वर्णन करण्याची उत्कंठा अर्जुनाने व्यक्त केलेली आहे. म्हणून ती विनंती अर्जुन करतो आहे. विस्तरेणात्मनो योगम विभूतिं च जनार्दन भूयः कथय तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे मृतम. हरे कृष्ण. वाचा माताजी, आता तुम्ही वाचा. प्रभूजींचं एकदा वाचून झालंय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे जनार्दन, कृपया आपल्या योग शक्तीचे आणि ऐश्वर्याचे विस्ताराने वर्णन करून सांगा. तुमच्याबद्दल श्रवण करून मी कधीच तृप्त होत नाही, कारण मी जितके अधिक श्रवण करतो तितके अधिक मला तुमच्या अमृतमयी संभाषणाचे रसास्वादन करण्याची इच्छा होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नैमिषारण्यामध्ये भागवतामध्ये हे भागवताचं वर्णन केलेलं आहे. नैमिषारण्यामध्ये शौनक आदी ऋषींनी सूत गोस्वामींना असं वर्णन सांगितलंय की जेव्हा सूत गोस्वामी भागवताचं कथन सगळ्या ऋषींना, नैमिषारण्यामधल्या 88,000 ऋषींच्या प्रश्नांना सूत गोस्वामी उत्तर देत होते आणि त्यापैकी ज्यांचं प्रतिनिधित्व जो शौनक ऋषी करत होते, ज्यांचं जे पुढे होते सगळ्यात, आणि अशा प्रकारे या सगळ्यांनी सुद्धा ज्या प्रकारे व्यक्त केल्या भावना, तीच भावना इथे अर्जुनाने व्यक्त केलेली आहे. वयम तू न वितृप्याम उत्तम श्लोक विक्रमे यच्छृण्वताम रसज्ञानाम स्वादु स्वादु पदे पदे. मनुष्याने श्रीकृष्णांच्या दिव्य लीलांचं जरी निरंतर श्रवण केले तरी त्याला कधीच कंटाळा येत नाही. श्रीकृष्णांचे उत्तम श्लोकांद्वारे स्तवन केले जाते. ज्यांनी श्रीकृष्णांशी दिव्य संबंध प्रस्थापित केला आहे ते श्रीकृष्णांच्या लीलांच्या वर्णनाचे पदोपदी रसास्वादन करीत असतात. श्रीमद भागवत पहिला स्कंद 19व्या श्लोकामध्ये आपल्याला याचा उल्लेख आढळतो. याप्रमाणे अर्जुन श्रीकृष्णांविषयी श्रवण करण्यास उत्सुक आहे आणि विशेष करून ते कसे सर्वव्यापी आहेत हे जाणून घेण्यात तो अत्यंत अधिक उत्सुक आहे. म्हणून इथे जे अमृतम म्हटलंय ना, तो भगवंतांचं उपदेशाला अमृत तुल्य असं जे उपदेशाला अमृत तुल्य म्हटलेलं आहे. प्रत्यक्ष अनुभवांद्वारे या अमृताचे पान करता येते. आधुनिक कथा, कादंबऱ्या, मासिक हे ते वाचलं तर क्षणासाठी आनंद वाटेल हो, पण हा जो आनंद आहे ना त्याला कुठलीच तुलना नाही हो, कुठलीच तोड नाही. आणि म्हणूनच अशा या लीलांचं कृष्णा पुस्तक वाचा हो. अनेक अगाध लीला भगवंतांच्या आहेत. इतकं सुंदर अप्रतिम वर्णन केलंय भागवतम, चैतन्य चरितामृत, भगवंत प्रभुपादांचं लीलामृत, मग कितीतरी म्हणजे अशी कितीतरी, जे उपदेशामृत म्हटलं, भक्ती रसामृत सिंधू तर इतकं अवीट आहे की ज्याच्यात रूप गोस्वामींनी इतकं सुंदरपणे त्या भक्तीचं वर्णन केलेलं आहे.
आणि प्रत्यक्ष भागवतम म्हणजे श्रीकृष्ण हो. म्हणून श्रीकृष्णांना, व्यास मुनींना सुद्धा ते समाधान झालेलं नव्हतं. म्हणून नारद मुनींनी त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आणि फक्त धर्म अर्थ काम मोक्ष नाही, तर त्याच्या पलीकडे जाऊन तू श्रीकृष्णांचं वर्णन आणि भगवंतांचं कसं वर्णन, की प्रत्यक्ष भगवंतांना जे व्यक्त केलेलं आहे, त्यांनी जे समाधान व्यास मुनींना मिळालेलं आहे, अशा प्रकारे त्यांनी व्यक्त करण्याचा आणि श्रीकृष्णांना भागवतामध्ये व्यक्त केलेलं आहे. म्हणून श्रीमद भागवतम म्हणजे प्रत्यक्ष श्रीकृष्णच आहे, असंच त्याचं वर्णन आहे तिथे. आणि म्हणून असे वाचनीय साहित्य पुन्हा पुन्हा जरी वाचले तरी ते नेहमी ताजे तवानेच वाटते. कारण त्यातला आनंदच अगाध आहे. त्या आनंदाला कुठेच तुलना नाही. इतकं सुंदर त्याचं वर्णन केलेलं असतं. गोप गोपिका बघा, की चैतन्य शिक्षामृतामध्ये खूप छोट्या स्वरूपामध्ये, पण त्यांचं आदिलीला, मध्यलीला, अंतलीला याच्यामध्ये जे वर्णन केलेले आहे, आणि ते आपल्या आकलन शक्तीच्या सुद्धा पलीकडे इतकं सुंदर त्या श्यामकुंड, राधाकुंड आणि ज्या माधुर्य रसाचं पण इतकं अप्रतिम वर्णन केलेलं आहे, की कुठेच मनाला कुठलीच भावना, इतर भावना शिवूच शकत नाही भक्तीशिवाय. इतकं सुंदर त्याचं वर्णन आहे. मग आपण कमी पडतो, आपली आकलन शक्ती तिथे कमी पडते, कारण ते आपल्या क्षमतेच्या पलीकडे कुठेतरी इतकं सुंदर तो रस आहे. आणि त्या माधुर्य रसाचं वर्णन, की गोपींमधल्या राधा जी भगवंतांची इतकी निकट असते, अशा राधेचं आणि भगवंतांचं जे नातं, आणि मग जे जे तर्कवादी आहेत, जे निर्विशेषवादी आहेत, त्यांचं कथन, त्यांचं याविषयीचं भाष्य न ऐकणं हेच योग्य आहे. कारण जे भक्तिभावामध्ये पूर्ण, त्या रसाळ भक्तीमध्ये पूर्णपणे ओतप्रोत असे काय म्हणतात ना, त्याला पूर्णपणे समरस झालेले आहेत, त्यांना त्यांना निश्चितच त्याने काही फरक पडणार नाही. आणि म्हणून त्याचं जितकं रसास्वादन आपण करू तितकं कमीच आहे. इथे अर्जुन तशाच प्रकारे भगवंताने सांगतो. आणि मग आता भगवंत त्या विभूतींचं वर्णन करायला सुरुवात करणार आहे. श्री भगवान वाच हन्तते कथयिष्यामि दिव्या ह्यात्मविभूतयः प्राधान्यतः कुरु श्रेष्ठ नास्त्यन्तो विस्तरस्य मे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वाचू हो वाचा. श्री भगवान म्हणाले, होय अर्जुना, मी तुला माझ्या विलोभनीय अभिव्यक्तीविषयी सांगेन, परंतु मी प्रमुख अभिव्यक्तींचेच कथन करीन, कारण माझे ऐश्वर्य अनंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग इथे भगवंत आता सांगताय की श्रीकृष्णांचा महिमा आणि त्यांचं ऐश्वर याचं आकलन होणं शक्य नाही. कारण कसं आहे बघा, की जसं मी मनुष्याची 4 कॅरेक्टर सांगितले, की मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहे. मनुष्य भ्रमात जाऊ शकतो, फसवला जाऊ शकतो, मनुष्याकडून चुका होतात. म्हणून इथे जीवाची इंद्रिय ही अपूर्ण आहेत. म्हणून जीव हे श्रीकृष्णांना समग्र रूपाने समजू शकत नाही. जसं मी म्हटलं, अहो समोर आपल्या श्रीकृष्ण आले तरी आपली तितकी पात्रताच नाही, आपली क्षमताच नाही की आपण ते जाणू शकू. मग तो भक्त, आणि त्या खूप म्हणजे अनेक जन्म लागतील हो त्या पातळीपर्यंत पोहोचायला. आणि म्हणूनच तरीही भक्त श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न करतात. म्हणून जे कनिष्ठ अधिकारी, मध्य अधिकारी आणि उत्तम अधिकारी म्हटले, कनिष्ठ अधिकारी, मध्यम अधिकारी आणि उत्तम अधिकारी, त्यांच्यामध्ये पण ती कॅटेगरायझेशन केलेलं आहे. कारण कनिष्ठ अधिकारी हा कुठेतरी फक्त भगवंतांशी जोडलेला असतो, मग ते भक्तांचं नातं नाही त्याला माहिती असतं. मग मध्यम अधिकारी कुठेतरी त्या पातळीपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करतो, आणि जो उत्तम अधिकारी असतो तो मात्र सगळ्यांना धरून, म्हणजे त्या भक्तांमध्ये प्रत्येक जीवामध्ये तो परमात्म्याला बघत असतो. इतका तो शुद्ध भक्त असतो, आणि म्हणूनच त्याचं श्रेष्ठत्व तितकं असतं. परंतु हे असा विचार करीत नाहीत की विशिष्ट काळी किंवा विशिष्ट जीवनावस्थेत आपल्याला श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान होईल. बघा, कारण ते महत्वाचं आहे. जसं मी म्हटलं, अनेक जन्म, मग ते प्रयत्न, त्या सुरुवात कुठेतरी आपलं, वी आर फॉर्च्युनेट इनफ टू गेट दिस असोसिएशन. आपण खरोखर नशीबवान आहोत की आपल्याला हे कुठेतरी आपण निवडले गेले आहोत. आपण भगवंतांनी आपल्याला निवडलंय की आपण या ज्ञानाला ग्रहण करावं. आणि मग या टप्प्यावर येऊन निश्चित आपण ती वृद्धिंगत करू शकतो. उलट कृष्ण कथा ही इतकी मधुर आहे की मग
भक्ताला ती अमृत तुल्य वाटते, कारण त्यामध्ये इतकं इतकं ते ओतप्रोत, जसं मी म्हटलं, भक्तीने ओतप्रोत भरलेलं असतं, म्हणून भक्तांना त्यातून आनंद प्राप्ती होते. श्रीकृष्णांचे ऐश्वर्य आणि त्यांच्या विविध शक्तींची चर्चा केल्याने शुद्ध भक्ताला दिव्यानंद प्राप्त होत असतो, कारण त्याला भगवंतांशिवाय दुसरं काही स्मरतच नसतो. जो शुद्ध भक्त असतो तो फक्त भगवंतांचं स्मरण करण्यामध्येच, मग अगदी म्हणतो ना आपण 24/7, मग असं म्हटलं नाहीये की देवळात जाऊन तुम्ही अगदी सतत नामस्मरण आणि तिथे बसूनच तिथे केलं पाहिजे, असं नाही. मग तुम्ही तुमच्या अनेक गोष्टी करताना आपण ते स्मरण करणं, विष्णू स्मरणम, हे चिंतन, हे अत्यंत महत्वाचं. ही एक सेवा आहे, भगवंतांप्रती सेवा आहे. श्रीकृष्णांचं ऐश्वर्य आणि त्यांच्या विविध शक्तींची चर्चा केल्याने शुद्ध भक्ताला दिव्यानंद प्राप्त होत असतो, म्हणून त्यांची चर्चा करण्यात आणि त्यांच्याबद्दल श्रवण करण्यास ते सदैव उत्सुक असतात. श्रीकृष्ण जाणतात की जीव आपल्या ऐश्वर्याची पूर्ण माहिती जाणू शकत नाहीत, म्हणून ते आपल्या निरनिराळ्या शक्तींच्या केवळ प्रमुख अभिव्यक्तींचं वर्णन करण्याचे मान्य करतात, कारण तितके सदोष येतो आपली इंद्रिय आणि खूप कठीण आहे. भक्त प्रयत्न सुरू केलाय भक्तांनी, पण खूप कठीण आहे. समग्र रूपाने जाणणं हे खूप कठीण आहे, म्हणून भगवंत त्या सूचक अभिव्यक्तीतून भगवंतांचं ऐश्वर्य दाखवण्याचं अर्जुनाला कबूल करतात. प्राधान्यतः हा शब्द महत्वपूर्ण आहे, कारण भगवंतांच्या विभूती अनंत असल्यामुळे आपण भगवंतांच्या प्रमुख विभूतींपैकी केवळ थोड्याच विभूती जाणू शकतो. त्या सर्व जाणणे शक्य नाही. या श्लोकात विभूती या शब्दाद्वारे दर्शविल्याप्रमाणे भगवंत ज्या ऐश्वर्याद्वारे संपूर्ण सृष्टीचं नियंत्रण करतात, त्या ऐश्वर्याचा बोध होतो. अमरकोश शब्दकोशानुसार विभूती म्हणजे विलक्षण ऐश्वर्य होय, भगवंतांचं ऐश्वर्य. मग हे अनंत आहे, आणि म्हणून अशा या अगूढ वैविध्यपूर्ण शक्तींना भगवंतांनी सूचक अभिव्यक्ती म्हणून त्याचं वर्णन केलेलं आहे. अहमात्मा गुडाकेश सर्वभूताशय स्थितः अहमादिश्च मध्यंच भूतानामंत एव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. वाचा प्रभूजी, वाचा. जय श्रीकृष्ण. हे अर्जुना, सर्व जीवांच्या अंतर्यामी स्थित असणारा परमात्मा मी आहे. मीच सर्व जीवांचा आदी, मध्य आणि अंत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच इथे भगवंत मग त्या चराचरा आपण पुढे जेव्हा 11व्या अध्यायामध्ये जेव्हा विश्वलोक म्हणजे अद्भुत असं जे विश्वरूप दर्शन घेणार आहोत, तिथे भगवंतांना की तिथे कुठेही अर्जुनाला आरंभ दिसत नाही, अंत दिसत नाही, मध्य दिसत नाही, सर्व चराचर ज्यांच्यामध्ये व्यापलेलं आहे असे भगवंत दिसतात. आणि म्हणून इथे भगवंतांनी अर्जुनाला गुडाकेश असं संबोधलेलं आहे. ज्याने निद्रारूपी अंधकारावर विजय प्राप्त केलाय त्याला गुडाकेश असं म्हणतात. अज्ञान रूपी अंधकारात निद्रिस्त असलेले लोक भौतिक आणि आध्यात्मिक जगतात भगवंत विविध प्रकारे स्वतःला कसे प्रकट करतात हे जाणू शकत नाही, पण हे कोण करू शकतंय? अर्जुन. म्हणून त्यांना गुडाकेश म्हटलं, कारण याच्यावर त्यांनी मात केलेली आहे, त्याने भगवंतांना आधीच जाणलेलं आहे. पण अनेक सामान्य लोक हे करू शकत नाही. अशा रीतीने श्रीकृष्णांनी अर्जुनाला गुडाकेश असे संबोधणे फार महत्वपूर्ण आहे, कारण अर्जुन हा अंधकाराच्या अतीत असल्यामुळे भगवंत त्याला आपल्या विविध ऐश्वर्यांचं वर्णन करण्याचं मान्य करतात. भगवंतांच्या 3 पुरुषावतारांचं वर्णन श्रीमद भागवतात करण्यात आलेले आहे. सात्वत तंत्रामध्येही त्यांचे वर्णन करण्यात आलेले आहे. विष्णोस्तु त्रिणी रूपाणी पुरुषाख्या अन्यथो विदुः. या भौतिक सृष्टीमध्ये कारणोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. जे कारणोदकशाही विष्णू म्हणजेच महाविष्णू, जे कारण समुद्रामध्ये आहेत, या 3 रूपांमध्ये भगवंत प्रकट होतात. हे 3 तत्व आहेत, हे भगवंतांची 3 तत्व आहेत. महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू आणि क्षीरोदकशाही विष्णू. महाविष्णू किंवा कर्णोदकशाही विष्णूंचं वर्णन ब्रह्मसंहितेत 5:47 मध्ये करण्यात आलेले आहे. यह कारणार्ण वजले भजती स्म योग निद्राम. सर्व कारणांचं कारण भगवान श्रीकृष्ण कारणोदक सागरामध्ये महाविष्णू रूपामध्ये पहुडलेले असतात, म्हणून भगवंत हेच या सृष्टीचे आदी, मध्य आणि अंत आहे.
त्या कर्णोदकशाही समुद्रामध्ये महाविष्णू प्रत्यक्ष आहेत आणि त्यांचं तत्व मग या ब्रह्मांडामध्ये आहे. प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णू म्हणून आणि प्रत्येक जीवामध्ये परमात्मा म्हणून म्हणजेच क्षीरोदकशाही विष्णू म्हणून या महाविष्णूंचंच तत्व तिथे उपस्थित आहे. अशा प्रकारे भगवंतांच्या विभूती या अनंत आहेत आणि त्या जाणणं आणि म्हणून त्यांना जाणणं हे अर्जुनाला शक्य आहे म्हणून ती विनंती भगवंतांनी मान्य केलेली आहे. आणि मग आता अर्जुनाला भगवंत सगळ्या विभूती वर्णन करायला लागतात. मग आपण या एक एक विभूती सगळ्या बघूया, याचं वर्णन आपण ऐकूया आणि आपण तात्पर्यातनं थोडं थोडं जाऊया त्याच्यातून. आदित्यानाम विष्णू ज्योतिषाम रविरंशुमान मरुतामस्मी नक्षत्राणामहं शशी. हरे कृष्ण. माताजी प्रभूजी जे तुम्ही ट्रान्सलेशन वाचाल तर आता आपण तात्पर्य थोडं थोडं वाचत जाऊया, आपोआप आपल्याला त्यातलं वर्णन कळत जाईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आदित्यामध्ये मी विष्णू आहे, तेजस्व्यामध्ये दैदिप्यमान सूर्य मी आहे, मरुदगणामध्ये मरीची मी आहे आणि नक्षत्रामध्ये चंद्र मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग आता तात्पर्य वाचा प्रभूजी जरा, कारण मग आपल्याला त्याच्यात सखोल आता जायचंय. या सगळ्या विभूती आहेत आणि त्याचं वर्णन अगदी सुंदरपणे भगवंतांनी केलेलं आहे. तर ते आपण 12 आदित्य आहेत आणि त्यामध्ये श्रीकृष्ण प्रमुख आहेत. आकाशात चमकणाऱ्या तेजस्वी ताऱ्यामध्ये सूर्य प्रमुख आहे. ब्रह्मसंहितेत सूर्याचे वर्णन भगवंतांचा तेजस्वी नेत्र असे करण्यात आले आहे. आकाशात 50 विविध प्रकारचे वायू प्रवाहित होत असतात आणि त्यांचा अधिष्ठात्री देव मरीची म्हणजे श्रीकृष्णांचा प्रतिनिधी आहे. नक्षत्रामध्ये रात्रीच्या वेळी चंद्र प्रमुख असतो आणि म्हणून चंद्र हा श्रीकृष्णाचे रूप आहे. या श्लोकावरून असे प्रतीत होते की चंद्र हा अनेक नक्षत्रापैकी एक आहे. म्हणून आकाशामध्ये लुकलुकणारी नक्षत्रे ही सूर्यप्रकाशाचं परिवर्तित करतात. सूर्यप्रकाशच परिवर्तित करतात. ब्रह्मांडामध्ये अनेक सूर्य असल्याच्या सिद्धांताला वेद स्वीकार करत नाहीत. सूर्य एकच आहे आणि ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे चंद्र प्रकाशमान होतो, त्याचप्रमाणे सूर्यप्रकाशामुळेच नक्षत्रेही चमकतात. आणि या ठिकाणी भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे चंद्र हा नक्षत्रापैकी एक असल्यामुळे चमकणारे तारे म्हणजे सूर्य नसून चंद्राप्रमाणेच नक्षत्रे आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या सगळ्या विभूतींचं वर्णन हे सखोल पद्धतीने केलेलं आहे. सूर्य आणि चंद्र ज्यांची नेत्र म्हटलेलं आहे, ज्यांच्यापासून मग ही जी उष्णता आहे, हा प्रकाश आहे, जसं आपण म्हटलं की उष्णता ही आधीपासून आहे आणि त्याप्रमाणे हा जो प्रकाश आहे सूर्यापासून आहे, चंद्रापासून आहे, ही सूर्य चंद्र भगवंतांची नेत्र म्हटलेली आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे कशा सखोल प्रकारे या विभूतींचं वर्णन की नक्षत्रांमध्ये रात्रीच्या वेळी चंद्र हा प्रमुख असतो. मग रात्रीचे चंद्राचं महत्व दिलेलं आहे म्हणून चंद्र हे श्रीकृष्णांचं रूप आहे. आणि म्हणून या श्लोकावरून म्हटलंय की चंद्र हा अनेक नक्षत्रांपैकी एक आहे. म्हणून आकाशामध्ये लुकलुकणारे नक्षत्रे ही सूर्यप्रकाशच परावर्तित करतात ब्रह्मांडांमध्ये. मग ते प्रकाशाचं परिवर्तित करणं सुद्धा श्रीकृष्णांवरच अवलंबून आहे. ब्रह्मांडामध्ये अनेक सूर्य असल्याच्या सिद्धांताला कोणीच मानत नाही. वेद निश्चितच ते स्वीकारित नाही. सूर्य हा एकच आहे आणि ज्याप्रमाणे सूर्यप्रकाशामुळे चंद्र प्रकाशमान होतो, कारण हा जो प्रकाश आहे मूळ प्रकाश हा सूर्यापासून येते. म्हणून भगवंतांना ज्याप्रमाणे भगवंतांचं वर्णन करताना की सूर्यप्रकाशाप्रमाणे की जिथे जिथे, म्हणून भगवंत अपाप बुद्धम की कशा प्रकारे कोणीही पापी जीव असला तरी भगवंत त्याच्यामध्येही आहेत. मग चांडाळमध्येही त्याच्यामध्ये परमात्म्याचाच अंश येतो, कारण तिथे परमात्म्याचा अस्तित्व आहे. त्या आत्मा तोही परमात्म्याचाच परमात्म्याचाच अंश आहे. आणि म्हणूनच ज्या प्रकारे सूर्यप्रकाश सुद्धा कसा की जिथे सूर्यप्रकाश पडतो तिथले इन्फेक्शन, मग कुठलंही सूर्याला कुठलंही इन्फेक्शन होत नाही, सूर्यावर कुठलाही प्रभाव नाहीये या गोष्टींचा. पण सूर्यप्रकाश जर एखाद्या गोष्टीवर पडला तर निश्चित तिथलं काही जे असेल ते धुवून निघेल. तिथलं सगळं वाईट गोष्टी असतील किंवा कुठलीही
एखादं इन्फेक्शन आपण म्हणतो आता डी विटामिन हवंय आणि अशा प्रकारे मग सूर्यप्रकाशामुळे अनेक गोष्टींचं ट्रान्सफॉर्मेशन होऊ शकतं. त्या प्रकारे सूर्य हा इन्फेक्शन जे काही असेल ते त्याच्यापासून दूर होऊ शकतं. तशाच प्रकारे भगवंतांवर कुठला प्रभाव नाहीये, पण निश्चितच भगवंत त्या गोष्टींचं त्या मलिनता दूर करू शकतात. म्हणून आपण म्हणतो चेतो दर्पण मार्जन म्हटलेलं आहे चैतन्य महाप्रभूंनी, की तो आरसा ते शुद्ध, त्या मनाला शुद्ध केलं पाहिजे तर जाणता येणार आहे त्या गोष्टी. म्हणजे खूप सखोल आहेत. पण आता आपण या ऐश्वर्यावर आहोत. आपण 1-2 श्लोक अजून घेऊया, 2 ते 3, आणि मग आपण थांबूया. तर हे सगळे विभूतींचे श्लोक आहेत. तात्पर्य छोटी छोटीच आहे त्याच्यातली. वेदानां सामवेदोऽस्मि देवानामस्मि वासवः इंद्रायाणां मनश्चास्मि भूतानामस्मि चेतना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. वेदांमध्ये सामवेद मी आहे, देवतांमध्ये स्वर्गाचा राजा इंद्र मी आहे, इंद्रियांमध्ये मन मी आहे आणि प्राणी मात्रांमधील चेतना मी आहे. हरे कृष्ण. आणि हरे म्हणून कृष्ण. असे हे वर्णन दिले. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणून ह्या पदार्थ आणि चेतन तत्व यातील हा भेद आहे. पदार्थाला जीवाप्रमाणेच चेतना नसते, म्हणून ही चेतना श्रेष्ठ आणि शाश्वत आहे. कारण ही चेतना आत्म्यामुळे, तो आत्मा परमात्म्याचा अंश आहे, ती चेतना परमात्म्यामुळे आहे. हे महत्वाचं आहे. हो, जडतत्वाचे संयोगीकरण करून चेतना उत्पन्न करता येत नाही. कुठल्याही जड म्हणून जे आपण म्हणतो ना, जे स्थूल शरीर आहे आणि सूक्ष्म शरीर आहे, आपल्याला जे बाह्य शरीर दिलेलं आहे ते पृथ्वी, आग, वायू, अग्नी आणि जल या पंचतत्वांनी बनलेलं आहे. आणि सूक्ष्म जीव जो आहे तो मन, बुद्धी आणि अहंकार यांनी बनलेला आहे. मग ती जी मनाची धारणा आहे ती निरनिराळ्या प्रकारे पुढे पुढे जाऊ शकते. परंतु नुसत्या त्या जड तत्वांच्या संयोगीकरणाने कुठलीही चेतना आपल्यात उत्पन्न करता नाही येणार. ती चेतना त्या आत्म्यापासून आहे. त्या आत्मा त्या परमात्म्याचा अंश आहे. आणि म्हणून त्या आपल्याला जाणायचे 13व्या अध्यायापासून खूप पुढे सुंदर उल्लेख केलेला आहे. आणि म्हणून इंद्रियांमध्ये मन मी आहे, प्राणी मात्रातील चेतना मी आहे. नाहीतर आपण जसं बघितलं हो, की जसं एखादी मनुष्य आत्ता आहे त्या मनुष्याचं नाव घेतलं जाते, पण मनुष्य ज्या क्षणी मृत होतो ही बॉडी कुठे ठेवायची, हा बॉडी त्याचा उल्लेख केला जातो. कारण शरीर, मग त्यातलं चेतन, त्याचा आत्मा निघून जातो हो त्याच्यातून. परंतु ज्या ज्या दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं की हा आत्मा नश्वर आहे, हे शरीर नश्वर आहे, पण आत्मा अविनाशी आहे. आणि हा आत्मा ते शरीर टाकून दुसरं शरीर धारण करतो. म्हणून जिथे भगवंत अर्जुनाला सांगतायत नैनम चिंतंती शस्त्राणी नैनम दहती पावका, या आत्म्याला कोणीही काही करू शकत नाही, तेच चेतन आहे. आणि 13व्या अध्यायात खूप सुंदर वर्णन केलेलं आहे त्याचं, जे आपण पुढे जाऊन ऐकणार आहोत. क्षेत्रज्ञ, मग या आत्म्याशिवाय, जसं जसं ड्रायव्हर शिवाय गाडी चालू शकत नाही, तसं ती गाडी जर एका ठिकाणी असली तर ती नुसती तिथेच राहू शकते. पण जेव्हा ड्रायव्हर तो गाडी चालवायला लागतो, त्याप्रमाणे ती चेतना आहे. हा आत्मा, ही जी काही आहे, ही आत्म्यामुळे ही सगळी चेतना या शरीरामध्ये आहे. अशा प्रकारे भगवंतांच्या या विभूतीचं वर्णन आहे. रुद्राणाम शंकराश्चास्मी वित्तेशो यक्ष रक्षसाम वसुनाम पावकश्चास्मी मेरुः शिखरिणामहम. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण. सर्व रुद्रामध्ये शंकर मी आहे, यक्ष आणि राक्षसामध्ये कुबेर मी आहे, वसुमध्ये मी अग्नी आहे, आणि सर्व पर्वतामध्ये मेरू मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा सगळ्या विभूतींचं वर्णन आपल्याला अगदी क्लिअरली दिसत आहे. रुद्र शंकरा, सगळ्या रुद्रांमध्ये शंकर आहे, यक्ष राक्षसांमध्ये कुबेर आहे, वसूंमध्ये जे अग्नी आहेत, सर्व पर्वतांमध्ये श्रेष्ठ असा मेरू पर्वत भगवंत आहे. पुरोदसां च मुख्यं मां विद्धि पार्थ बृहस्पतिं सेनानीनामहं स्कंदः सरसामस्मि सागरः. स्कंदः इथे कार्तिकेयांना म्हटलेलं आहे, म्हणून सेना, जे सेनापती आहेत. म्हणून बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. एक सेकंड. हा. हे अर्जुना, पुरोहितामधील प्रमुख पुरोहित बृहस्पती मीच असल्याचे जाण. सेनापतींमध्ये कार्तिकेय मी आहे आणि जलाशयांमध्ये सागर मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. महर्षिणां भृगर्हं गिरामस्म्येकमक्षरं यज्ञानां जपयज्ञोऽस्मि स्थावराणां हिमालयः. हरे कृष्ण प्रभुजी. हरे कृष्ण.
महर्षीमध्ये भृगु मी आहे, ध्वनीमध्ये दिव्य ओंकार मी आहे, यज्ञामध्ये जप यज्ञ मी आहे आणि अचल अस्तित्वामध्ये हिमालय पर्वत मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप धन्यवाद. आपण या श्लोकावर थांबूया, पण याचं वर्णन थोडं आपण चर्चा करूया याची, की महर्षींमध्ये भृगु मी आहे. मग ब्रह्मांडातील प्रथम जन्मलेला जीव ब्रह्मदेव याने विविध योनींच्या विस्ताराकरिता अनेक पुत्र निर्माण केले. या पुत्रांपैकी, मग याचं वर्णन भागवतामध्ये आपल्याला निश्चित ऐकायला मिळणार आहे, या पुत्रांपैकी भृगु सर्वात सामर्थ्यशाली ऋषी आहे. मग जसं आपण बघितलं की भगवंतांपासून ब्रह्म, मग चार जे कुमार आहेत, सप्तर्षी आहेत, हे भगवंतांपासून आहे, आणि मग त्यांच्यापासून मग ते प्रजापती आणि मग जी मानव निर्मिती केली गेलेली आहे त्याच्यापैकी भृगु हे सर्वात सामर्थ्यशाली ऋषी आहे. सर्व दिव्य ध्वनींमध्ये ओंकार हे भगवान श्रीकृष्णांचं रूप आहे. सर्व यज्ञांमध्ये हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. कलियुगाचा यज्ञच हा, कलियुगाचं नामस्मरण म्हणजे कलियुगाचा यज्ञच हा नामस्मरण आहे. हरे नम केवलम कलौ नास्ति एव गतिरा अन्यथा. दुसरं काहीही नाही, इतर कुठलाही मार्ग नाही. हा महामंत्राचा जपयज्ञ म्हणजे श्रीकृष्णांचं परम पवित्र रूप आहे. कधी कधी पशुयज्ञांचं विधान केलेलं असतं, परंतु हरिकृष्ण महामंत्राच्या यज्ञामध्ये हिंसेचा मुळीच प्रश्न उद्भवत नाही. हा यज्ञ अत्यंत सुलभ आणि अत्याधिक शुद्ध आहे, अत्याधिक शुद्ध आहे. सर्व ग्रहलोकांमध्ये जे काही उदात्त आहे ते सर्व श्रीकृष्णांचंच रूप, म्हणून जगातील सर्वात उंच असा हिमालय पर्वत सुद्धा श्रीकृष्णांचेच रूप आहे. पूर्वीच्या श्लोकात मेरू पर्वताचा उल्लेख करण्यात आला होता, परंतु मेरू पर्वत हा कधी कधी हलविता येतो, पण हिमालय पर्वत हा अचल आहे. म्हणून हिमालय पर्वत हा मेरू पर्वताहूनही श्रेष्ठ आहे, तो भगवंतांपासूनच आहे. अशा प्रकारे इथे आपण 25व्या श्लोकाला थांबूया आणि आपण पुढचं, मला वाटतं पुढच्या वेळेला आपला अध्याय उद्या पूर्ण होईल. तर इथे भगवंतांच्या ऐश्वर्याला आपण जाणतो आहोत. तर आपण आता शेअरिंग थांबवते मी आणि रेकॉर्डिंग थांबवते. कुणाला काही प्रश्न असतील तर निश्चित विचारावे.